पुण्यातील बाबा भिडे पुलावरची वाहतूक बंद झाली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानंतर भिडे पूल रात्री पाण्याखाली गेला होता. मात्र पाण्याचा विसर्ग कमी केल्यामुळे पुलावरचं पाणी ओसरलंय. दरम्यान पाणी ओसरलं असलं तरी सुद्धा भिडे पुलावरची वाहतूक बॅरिकेटिंग लावून अद्यापही बंद आहे. 16,000 क्युसेकनं काल पाणी सोडण्यात आलं होतं. आता हा विसर्ग सध्या कमी करण्यात आलाय. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.